तैडणे त्यांना जास्तच जोर आलेला आहे त्याच्यामुळे. ओवर, लास्ट ओवर ऑफ द इनिंग्स. वैभव वसईकर बॉलर, स्कोर काय रे? 16-16 एक विकेट. लास्ट ओवर. नो बॉल, परंतु नो बॉलला विकेट आहे. आणि असा नियम असलेली जगातली एकच टूर्नामेंट आहे, न्यू इंग्लिश स्कूल प्रीमियर लीग. या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे आणि याचे नियम पहिल्या वर्षी आदित्य पाटील यांनीच बनवले होते. त्याचा फटका त्यांनाच बसलाय. तसं असं म्हणतात की नुकत्याच एका राजकीय नेत्याने अध्यादेश फाडला होता आणि त्यांचं सदस्यत्व गेलं. तसं काहीसं आदित्य पाटील यांच्या बाबतीत झालेलं आहे. बॅट्समनचं नाव काय? सुजित देवकर. आणि फोर रन्स आल्या आल्या. बॅट्समनचं नाव विचारली, चूक केली आणि बॅट्समनने आपण कोणा दाखवून दिलं. आणि अजून एक रन काढली धावून आणि दुसरी रन चोटी धाव. आणि वैभव वसेकरांनी आपल्या अंगाने स्टंप तोडण्याचा प्रयत्न केला होता, पण 88 ची मोठी जनता तिकडे पाठी बसलेली आहे, ते असं होऊ देणार नाहीत. आणि सुंदर फटका पण हातामध्ये, अजून एक धन. आणि गुड फिल्डिंग, निलेश सावे यांची गुड फिल्डिंग. स्कोर आहे 25 दोन विकेटवर. दोन बॉल राहिले त्या इनिंगचे आणि आउट, डायरेक्ट बाहेर फटका मारलाय. लास्ट बॉल ऑफ द इनिंग्स. मार्टिन सिक्वेरा. बॅटिंग करायला कोण आले? अरुण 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 गोविलकर. आणि अशा रीतीने ही इनिंग संपलेली आहे. टार्गेट आहे 27. 1989 जिंकायला पाहिजे. 27 रन्स. सुपर सिनियर लीग फर्स्ट सेमीफायनल. लवकर मॅच चालू करायची आहे. 1989 तर्फे बॅटिंगला कोण येते? प्रीतम पाटील उतरलेले आहेत. आता बघूया ते स्ट्रायकर होतात का नॉन स्ट्रायकर. ते स्ट्रायकिंग एंडला गेलेले आहेत. प्रीतम पाटील स्ट्रायकर, नॉन स्ट्रायकरला निलेश सावे. प्रीतम पाटील बॅट दाखवायचे कॅमेराला एकदा. बॉलिंगला सुजित देवकर. आणि 1988 अष्टपैलू खेळाडू सुजित देवकर बॅटिंग करून परत बॉलिंगला उतरलेत. व्यवस्थित फिल्डिंग लावत आहेत. आणि हा पहिला बॉल इनिंगचा. 1989 बॅटिंग, 1988 ए बॉलिंग. सुजित देवकरांनी फिल्डिंग फारच सिरियसली घेतलेली आहे. बॉल चांगला आहे. एकोणीसशे 81 आणि 1983 नेक्स्ट मॅच टॉसला यायचं आहे. कॉमेंट्री बॉक्सकडे टॉसला यायचं आहे. अमोल पाटील आणि किशोर वझे टॉसला यायचं आहे. 1981-1983 टॉस. राजेश जोशी टॉस करतील पुढच्या मॅचचा आणि सुगंध जोशी टाळ्या वाजवतील. सुजित देवकरांचं लेगकडे फारच लक्ष आहे. लॉंग ऑनला ते सारखं फिल्डिंग हलवत आहेत. पाठी गेलेला आहे बॉल, त्याच्यामुळे रन नाही आहे. एकच रन झालेली आहे. अजून 26 रन करायचे आहेत.
टॉस कोण जिंकला? 81 ने टॉस जिंकून बॅटिंग घेतली. काय रे बॉल? तीन बॉल एक रन झिरो विकेट. निलेश सावे, सुजित देवगर बॉलिंग करतायत. हा सुंदर बॉल आणि वरती मारलेले आणि मिसफील्ड झालेले आणि फोर रन्स. स्कोर झालेला आहे 5. अखेर सुजित देवकर यांची भीती खरी ठरली. प्रीतम पटेल यांनी बरोबर लॉंग अंदा मारलेला आहे आणि राकेश राऊत यांनी सोडलेला आहे. आणि हा डायरेक्ट दांडका. पुढचे बॅट्समन आलेले प्रसाद सामंत. मला वाटतं सुजित देवकर सांगतात की तुम्ही फक्त उभे राहा, मी सगळ्यांना आउट करतो. आपल्या स्टंप कॅमेरा नसल्यामुळे आपल्याला संभाषण कळत नाहीये, पण हावभावावरून असंच वाटतंय. सात रन एक विकेट. क्रॉस केलेला आहे प्रीतम पाटील. प्रसाद सामंत नॉन स्ट्रायकर, बॉलिंग सुजित देवकर. आणि हा फटका मारलेला आहे आणि दुसरी चोरटी धाव काढलेली आहे. 9 रन झालेले आहेत. एक ओव्हर नऊ 27 जिंकायला पाहिजेत. अजून 18 रन पाहिजेत. 12 बॉल 18 1989 ला जिंकायला 12 बॉल 18 पाहिजेत. बॉलिंगला आलेले आहेत राकेश राऊत, स्ट्रायकर प्रसाद सामंत, नॉन स्ट्रायकर एंडला प्रीतम पाटील. आणि एक रन धावून काढलेली आहे. सुजित देवकर आणि राकेश राऊत यांचं नातं काही वेगळंच आहे. प्रत्येक बॉलला त्यांच्यामध्ये चर्चा होते. आणि अंपायरने हा वाईट डिक्लेअर केलेला आहे आणि अंपायरने असा वाईट द्यावा म्हणून प्रीतम पाटीलांनी मुद्दाम अंग हलून दाखवलेला आहे. 2 अंपायरनी सुजित देवकर यांचा दबाव घ्यायचा नाहीये. सुजित देवकरांकडे दुर्लक्ष करा, ते पण प्लेअर आहेत. आणि क्लीन बोल्ड. नेक्स्ट बॅट्समनचं नाव ए बॅट्समनचं नाव काय? आनंद. स्कोर झालाय 13-2. 2 बॉल उरलेत ओव्हरचे आणि शॉट आणि सुटलेला आहे आणि धावून एकच रन काढलेले 14. 27 लक्ष आहे. एक बॉल उरलेला ओव्हरचा. या 2 बॉल एक बॉल वाईड होता, 2 बॉल उरलेत. सॉरी. आणि धावून एक रन काढलेली आहे. अजून एक बॉल आहे, मध्ये वाईट गेलाय. एक बॉल आहे अजून. स्कोर आहे 15. जिंकायला अजून 12 रन हवेत. या एका बॉलला जर चौका गेला तर शेवटच्या ओव्हरमध्ये लक्ष चांगलं होईल. आणि फोर रन्स नाही, थांब कशाला? ते अंपायरला विचारा, थांब कशाला? अंपायर सांगेल ते. अंपायर तुम्ही निर्णय घ्या, दबावात येऊ नका. कशाला थांबायला सांगितलेलं? कोणी आणि कशाला थांबायला सांगितलेलं? फिल्डरने बॉलरला सांगायचा बॉल टाकू नको. फिल्डर डायरेक्ट सांगू शकत नाही थांबा म्हणून. फोर रन्स नो आर्ग्युमेंट. बॉलरने बॉल का टाकला मग थांबायचं? तर बॉलरने बॉल नाही टाकायचं मग. एकोणीस
सहा बॉल आठ. बॉलरचं नाव हेमंत कुमार बुवा. प्रसाद पाटील स्ट्राईकवर हेमंत बुवा. दोन रन, अंपायरने दोन रन दिलेत. पाच बॉल मध्ये सहा रन पाहिजे जिंकायला. पाच बॉल मध्ये सहा रन. प्रसाद सामंत स्ट्राईकवर आहेत आणि एक चोरटी रन काढलेली धावून. चार बॉल पाच. आणि टीमने लक्षात ठेवायचं आहे, कंपल्सरी चेस आहे. टाय झाला तर कंपल्सरी चेस आहे. टाय झाला तर पहिली टीम जिंकणार. टाय अलाउड नाही आहे. सुपर ओव्हर हा, नॉकआउटला सुपर ओव्हर आहे. पहिल्यांदा आपण कंपल्सरी चेस सांगितलं, नॉकआउटला सुपर ओव्हर आहे टाय झाला तर. चार बॉल पाच. फोर रन्स. दोन बॉल, तीन बॉल एक. तीन बॉल एक पाहिजे जिंकायला. टाय झालेला आहे. तीन बॉल एक. 1989 ला जिंकायला तीन बॉल एक पाहिजेत. सगळे फिल्डर मैदानाच्या आतमध्ये, सर्कलच्या आत. एक रन जाऊ देणार नाहीयेत. आणि अशा रीतीने 1989 ने सेमीफायनल जिंकलेले टाळ्या वाजवाय सगळ्यांनी.